नमस्कार मंडळी, मी दीपक गेल्या 6 वर्षापासून नेदरलँडमध्ये राहतोय आणि मी पूजा गेल्या 3 वर्षापासून नेदरलँडमध्ये राहत आहे. या व्हिडिओमध्ये आम्हाला मिळालेले अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून त्या चॅलेंजेस मधून तुम्ही शिकू शकता आणि तुमचं लाईफ इझी बनवू शकता जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशामध्ये जाता. तर चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता आपण हेल्थ सिस्टीम वरती बोलूया. इंडियामध्ये हेल्थ सिस्टीम आणि नेदरलँडमधली हेल्थ सिस्टीम खूप मोठा डिफरन्स आहे. खूप वेगळे असं म्हणतात. म्हणजे आम्ही काही दिवसापूर्वी एक न्यूज म्हणजे नेदरलँडमधलीच गव्हर्नमेंटकडून आलेली न्यूज वाचलेली होती. जे गव्हर्नमेंटमधली नेदरलँडमधली जी काही हेल्थ सिस्टम आहे ना, ती सगळ्यात बेस्ट आहे असं म्हटलं जातं. पण जर रिअल तुम्ही एक्सपिरियन्स करायला गेला तर खूपच वेगळं आहे याच्यामध्ये. आपल्याकडे एरियामध्ये काय होतं, आपल्याला साधं ताप आलेला असेल, आपल्याला डोकं दुखत असेल, काही आपण म्हणतो की चला डॉक्टरकडे, किंवा मग डॉक्टरकडे जाणार, इंजेक्शन घेणार, गोळ्या घेणार, आणि त्याच्यानंतर मग आपण घरी येऊन मग आपल्याला वाटतं की अरे ऍटलीस्ट आपण डॉक्टरकडे गेलेलं इंजेक्शन दिले ना आपल्याला, म्हणजे आपण बरे होणार असं वाटतं. एक मानसिक समाधान आपल्याला वाटतं की काहीतरी डॉक्टरनी काहीतरी केले. त्यांनी जरी काहीतरी केलं असेल, म्हणजे त्यांनी उपचार नाही केला, फक्त विचारलं असेल किंवा एक छोटंसं अँटीबायोटिक दिलं असेल, तरी पण आपल्याला मनानं समाधान वाटतं की बाबा डॉक्टरांनी मला काहीतरी रिस्पॉन्स केला आणि मला बरं करण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे आपल्याला पण छान वाटतं, मानसिक एक खुशी वाटते. पण इकडे तसं होत नाही. काय होतं इकडे पूजा? तर इकडे असं असतं की तुम्हाला जर डॉक्टरकडे जायचं असेल, म्हणजे तुम्ही आजारी असाल तर तुम्हाला आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आणि ती पण अपॉइंटमेंट अशी असते की ती अपॉइंटमेंट घेण्यासाठी आधी तुम्हाला कॉल करायचा असतो, आणि जर त्या अपॉइंटमेंट अवेलेबल असतील त्या दिवशी, ते पण स्लॉट्स असतात ठराविक वेळेमध्येच, म्हणजे 15 मिनिटाची 20 मिनिटाची अशी अपॉइंटमेंट असते. आणि जर त्या दिवशी जर तुम्हाला जर स्लॉट अवेलेबल असेल तरच ती अपॉइंटमेंट मिळते. अदरवाईज मग कधी कधी 1 महिना लागतो, कधी कधी 1.5 महिना, म्हणजे असा टाइम स्लॉट असतो तो, आणि एवढा वेळ लागतो आपल्याला साधी अपॉइंटमेंट घ्यायला. मग तुमचा जरी ताप असेल किंवा डोकं वगैरे दुखत असेल, जे काय होत असेल, तुम्हाला अंगावर काढावं लागतं. कधी कधी अशी पण गंमत होते की ना, अपॉइंटमेंट जेव्हा मिळते तोपर्यंत आपला आजारच बरा होऊन जातो. कारण 3 आठवड्यानंतर जर अपॉइंटमेंट भेटत असेल तोपर्यंत आपणच पॅरासिटामॉल खाऊन वगैरे ना आपणच बरा होऊन जातो. आणि इकडचे डॉक्टर पण तेच सांगतात की तुम्ही ना पॅरासिटामॉल घ्या, काही होऊ दे, म्हणजे तुमचं डोकं दुखत असेल, पोट दुखत असेल, काही होऊ दे, पॅरासिटामॉल. प्रत्येक डिसीजचा एकच उपाय पॅरासिटामॉल. तर मग तुम्हाला 3-3, 4-4 दिवसाला पॅरासिटामॉल घ्या. आणि इथं क्रूटपाथ म्हणून एक फेमस असं स्टोअर आहे, तिथं तुम्ही जाऊन मग त्या गोळ्या वगैरे घेऊ शकता. इझिली मिळतात त्या, विदाउट प्रिस्क्रिप्शन. बरोबर. बाकीच्या गोळ्यांना आपल्याला प्रिस्क्रिप्शन लागतं डॉक्टरांचं, पण पॅरासिटामॉलला कुठेही प्रिस्क्रिप्शन लागत नाही. इव्हन सुपर मार्केटमध्ये पण आपल्याला ते अवेलेबल होऊन जातात. हो, तर असं आहे की पॅरासिटामॉल खाओ और गम हो जाओ. तर नेक्स्ट पॉइंट म्हणजे लोनलीनेस. तर मी जेव्हा इथं नेदरलँडमध्ये आलेली होती तेव्हा विंटर चालू होता, म्हणजे विंटर संपत होता आणि उन्हाळा म्हणजे समर चालू होणार होता. आणि त्याच्या आधी 2 महिने मी इथं आलेली होती नेदरलँडमध्ये. आणि त्यावेळी जेव्हा मी आलेली होती ना, तर सगळीकडं म्हणजे विंटरमुळे नक्कीच काही हिरवळ वगैरे नसणार आहे, सगळं असं उदासवाना असं सगळं दिसत होतं. जो काही व्ह्यू होता तो, आणि माणसं अजिबात रस्त्यांवर दिसत नव्हती. आणि हे काय वेगळंच वाटत होतं. म्हणजे अहो इथं माणसंच नाही, कोणीच दिसत नाहीये. आपल्याकडे ते किती म्हणजे धावपळ असते ना, किती गाड्यांचे आवाज येत असतात, किती माणसं असतात, आणि इव्हन आपले जे नेबर असतात ते ये जा करत असतात आपल्याकडं सारखं. सकाळ संध्याकाळ दुपार आपल्याकडे कितीतरी वेळा चहा होतो, माणसं येत असतात, घरातली माणसं असतात आपली. तर ह्यांची आपल्याला एक सवय झालेली असते, आणि त्यामुळे ना मग इकडं आल्यानंतर हे खूपच वेगळं आहे. म्हणजे कल्चरल शॉक म्हणू शकतो आपण ह्याला. खूपच वेगळं आहे. तेव्हा खूप असं वाटतं की अरे का नाही कोणी दिसत. आणि जरी तुमचे नेबर जरी असतील ना, तरी पण जर त्यांच्याकडे जरी जायचं म्हटलं तर मग त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आणि मेन म्हणजे ते त्या दिवशी फ्री पण असायला पाहिजे. आणि ह्यांची पण कशी असते, जरी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन जातो जरी म्हटलं तर मग ते ठराविक 1 तास 2 तास असं त्यांचं असतं. त्याचबरोबर इथली इंडियन कुठली कम्युनिटी आहे का, तर ह्यांच्याशी कनेक्ट व्हायला पण आपल्याला वेळ लागतो. कारण आपण नवीन असतो त्या ठिकाणी, आणि मग जे काही इंडियन्स आहेत ते मग शोधून आपण त्यांच्याशी कनेक्ट होईपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप वेळ लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे पण थोडासा लोनलीनेस जाणवू शकतो. कारण जेव्हा आपण दुसऱ्या देशामध्ये मूव्ह होतो
तेव्हा इकडचे जे कल्चर आहे ते खूपच वेगळं आहे, जसं की मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे आता. आणि आता इथं पण आम्ही दोघंच असतो, तर कधी कधी त्यांचं काम असतं ते बिझी असतात, मी कधी माझं काम असतं मी बिझी असते. मग अशा आमचे पण फ्रेंड्स आहेत ज्यांनी पण असं म्हणजे लोनलीनेस फील केलेला आहे इथं. आणि आता जसं की विंटर आहे, तुम्ही बघू शकता बाहेर खूप अंधार झालेला आहे आणि खूप लवकर अंधार होतो. त्यामुळे कसं तुमचं जर काम झालं ना तरी पण बाहेर पडायचं म्हटलं तर अंधार झाल्यामुळे तुम्हाला पडायला होत नाही आणि मग 4 भिंतींच्या आतमध्येच तुम्हाला बसावं लागतं. तर ह्या गोष्टीमुळे पण थोडासा म्हणजे आपल्याला उदास वाटू शकतं, लोनलीनेस फील होऊ शकतं. आणि कसं इंडियाचे जे टायमिंग आहेत आणि इकडचे जे टायमिंग आहे त्याच्यामध्ये पण आता सध्या 4.5 तासाचा डिफरन्स आहे. त्यामुळे काय होतं तर कॉल करणं घरच्यांना किंवा ह्या गोष्टीमध्ये पण खूप म्हणजे हे होतं की ते झोपलेले असतात आणि आपलं काम चालू असतं तेव्हा, आणि किंवा आपण बिझी असतो आणि ते आपल्याला कॉल करतात, मग कॉल रिसिव्ह करता येत नाही. मग हे जे काही अंतर आहे ना हे थोडंसं वाढत जातं, कम्युनिकेशन वगैरे होत नाही. तर मग अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर असं आहे इकडचं कल्चर आणि त्यामुळेच मग हे खूप मोठं कारण आहे लोनलीनेसचं. तर मित्रांनो, नेक्स्ट चॅलेंज आहे ते डच लँग्वेजचं. मला हे चॅलेंज जास्त फेस करावं लागलं नाही, कारण मी इकडे जेव्हा आलो तेव्हा मी डच कोर्स करून आलो, त्यामुळे मला डच शब्द माहीत होते. पण तरी देखील काही प्रमाणात मला देखील हे डच लँग्वेज चॅलेंज फेस करावं लागलं. जसं की माझ्या ऑफिसमध्ये माझे कलिग्स जेव्हा मध्ये बोलतात ते एकदम फास्ट बोलतात. आणि इकडे असं आहे, आपल्या इकडे कसं असतं की पुण्यामध्ये मराठी वेगळी बोलली जाते, मुंबईमध्ये वेगळी बोलली जाते, नागपूरला मराठी वेगळी बोलली जाते. तशी इकडे पण जॉग्रफीनुसार ह्यांचे डच ॲक्सेंट पण चेंज होत राहतात आणि आपण थोडेफार शब्द ऐकून आलेलो असतो. काही वेगळ्या प्रोनाऊन्सिएशनने बोलतात, काही वेगळ्या प्रोनाऊन्सिएशनने बोलतात, त्यामुळे काही एकदम फास्ट बोलून जातात. त्यामुळे काही कळत नाही, थोडाफार शब्द कळतो आणि त्या अनुसाराने आपण अंदाज लावून ते काय बोलत असावेत हा फक्त अंदाज लावू शकतो आणि मग त्यानुसार रिॲक्शन देऊ शकतो. असे चॅलेंज प्रत्येकाला येतात. 10 वर्षांअगोदर ही परिस्थिती अत्यंत भयानक होती, कारण तेव्हा कुठले ॲप्स नव्हते, AI ची टूल्स नव्हते. आता हे एकदम इझी झालेलं आहे. लेन्स ॲप आहे किंवा वर्ड्समध्ये किंवा टूल्स आले आहेत, ॲडॉन्स आले आहेत. इझिली आपण ट्रान्सलेट करू शकतो. डच डॉक्युमेंट इंग्लिशमध्ये कसं करायचं आहे, इव्हन मराठीमध्ये कसं करायचं आहे हे आपण इझिली करू शकतो. पण 10 वर्षामागे अशी परिस्थिती नव्हती. त्यामुळे ह्या डचला कसं आपण फेस केलं पाहिजे हे पण आपण थोडंसं बघितलं पाहिजे. आणि काय होतं जेव्हा तुम्ही टुरिस्ट म्हणून इथं जर येत असाल किंवा मूव्ह होत असाल नेदरलँडमध्ये, तर काय होतं जर समजा तुम्हाला कुठला एखादा ॲड्रेस सांगायचा असेल किंवा काही सांगायचं असेल तर इथले जे बोर्ड्स वगैरे आहेत ना रस्त्यामधले ते डचमध्ये लिहिलेले असतात. आणि ह्यांचं कसं होतं, आपण काय करतो इंग्लिश आपलं यूज करून आपण ते शब्द म्हणतो, पण इथं तसं नाही होत. इकडचे जे डच वर्ड आहे ते खूपच वेगळे म्हणजे प्रोनाऊन्स करतात. आपलं प्रोनाऊन्सिएशन आणि त्यांचं प्रोनाऊन्सिएशन खूपच वेगळं आहे, त्यामुळे समोरच्या व्यक्तीला ते कधी कधी समजत नाही. तर हे पण एक चॅलेंज आहे. पण जर तुम्ही टुरिस्ट प्लेसेसवर गेलात तर तिथं बऱ्यापैकी लोक इंग्लिश बोलतात, पण ओव्हरऑल जर सगळ्याकडे म्हणजे पूर्ण नेदरलँडमधलं म्हटलं जर लोकल जे काही पीपल आहेत त्यांच्यासोबत जर तुम्ही कम्युनिकेट करायचा प्रयत्न करत असाल, जे ओल्ड लोक आहेत किंवा जे मध्यम वर्गामध्ये वगैरे आहेत, तर मग त्यांच्याशी तुम्ही लगेच म्हणजे कनेक्ट नाही होऊ शकत, कारण त्यांना नाही येत इंग्लिश काही जणांना. तर हे पण एक चॅलेंज आहे आणि आम्ही पण ते खूप फेस केलं आणि अजूनही करतो आम्ही ते. तर हे तर खूप चांगल्या प्रकारे डच बोलतात, त्यांच्या कामामध्ये पण त्यांचा डचमध्येच खूप सारं काम त्यांचं असतं. पण माझं जर डच म्हटला तर मी हळूहळू शिकते, अजून मला काही जास्त असं येत नाही, पण माझ्या कामामुळे मला थोडेफार वर्ड समजतात, म्हणजे काय याला म्हणतात, मी थोडासा अंदाज लावू शकते की नेमकं काय आहे ते. तर असं आहे. तर मग चाललंय शिकायचं. आणि मित्रांनो, आपण जिथे पण राहतो ना तिथल्या भाषेचा आपण आदर केला पाहिजे. आणि जसं आपण महाराष्ट्रात आपण म्हणतो की सगळ्यांना मराठी यायलाच पाहिजे, तसं ह्या लोक पण त्यांना असं वाटतं की आपल्या भाषेचा खूप लोकांनी आदर करावा, त्यांनी शिकावं. आणि आपण थोडे जरी शब्द बोललो ना त्यांना खूप आनंद वाटतो आणि ते आपल्याला खूप वेलकम करतात. आणि त्यामुळे ना हे डच शब्द थोडेफार काय होईनात आपण प्रत्येकाने ते शिकायलाच पाहिजे जर आपण नेदरलँडमध्ये येण्याचा प्लॅन करत असाल तर.
हो खरंच ते खरंच खूप म्हणजे अप्रिशिएट करतात जेव्हा आपण बोलत असेल तर. जसं की आता आपल्याकडे हायला काय म्हणतात तर हाय असं म्हणतात आणि थँक्यूला काय म्हणतात डँकी. हा. तर हे साधे एक दोन जरी तुम्हाला वळ येत असतील ना तर त्यांना असं वाटतं "अरे वा म्हणजे हे लोक आपल्या इथे येत आहेत आपल्या संस्कृतीचा मान ठेवतायत आणि लोक शिकतायत." तर ही पण एक चांगली गोष्ट आहे. भलेही वेगळं आहे त्यांची भाषा पण शिकायला काही अवघड नाहीये. आणि पण प्लस पॉईंट म्हटलं तर ना, कम्पेअर टू आम्ही अनेक युरोप देशांमध्ये गेलेलो आहे, जसं की जर्मनमध्ये गेलेलो आहे, फ्रान्समध्ये गेलेलो आहे. पण तिकडे काय होतं की तिकडच्या लोकांचा हट्टाच असतो की ना तुम्ही जर त्यांच्या भाषेमध्ये विचारला ना तरच तुम्हाला ते उत्तर हा, हे देतात. पण असतं. इकडे असं होत नाही. इकडे ते आदर राखतात, तुमचा पण आदर राखतात. तुम्हाला जर येत नसेल डच तर ते इंग्लिशमध्ये पण उत्तर देतात. जरी त्यांना माहित नसलं तर दुसऱ्यांना पॉइंट आउट करतात आणि तुम्हाला ते मदत करण्याचा खूप प्रयत्न करतात. हा तर हे पण आहे. वेलकमिंग इन नेचर आहे ते. खरंच. तर मंडळी तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला? तुम्हाला अजून काही चॅलेंजेस आले आहेत आणि जे आम्ही सांगितले नाहीत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून दुसऱ्यांना त्याचा फायदा होईल. बरोबर. आणि तुम्हाला अजून कुठलेही नवीन व्हिडिओ बघायला आवडेल किंवा आम्ही कुठल्या विषयावर बनवू हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बरोबर, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. कमेंट करा. कमेंट हल्ली येत नाही येत, त्याच्यावर जरा विचार करा. हो बरोबर. कमेंट आम्हाला येतच नाहीयेत. आम्ही खूप साऱ्या व्हिडिओज मधून म्हणत असतो की आम्हाला कमेंट करून सांगा म्हणून, पण कधीच आम्हाला म्हणजे जशा हव्या तशा कमेंट्स मिळत नाहीत. तर नक्की बघा, जर जमत असेल तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा आम्हाला, कारण तुमचा रिस्पॉन्स आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे खूप. आणि आम्ही आमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.